नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट अशी खोबऱ्याची खमंग अशी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत। जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत। हे सुकं खोबरं आहे। ही मोठी अर्धी वाटी भरून हे सुकं खोबरं आहे। त्याच्यात मोठ्या मोठ्या फोडी करून मी घेतलेले आहेत। वजनी 150 ग्राम आहे। तर याच्यामध्ये 2 लसूण आहे, तर ते मी अख्खे घातलेले आहेत। लसूणच्या पाकळ्या तुम्ही हवं तर लसूण सोलून पण वापरू शकता। पाव चमचा जिरं घातलेला आहे। जिऱ्याने ह्या चटणीचा स्वाद आहे तो खूप छान येतो। आणि 1 चमचा मीठ घातलेला आहे। आणि याच्यामध्ये मी अगदी छोटासा तुकडा हा चिंचेचा घातलेला आहे। चिंचेमुळे या चटणीला खूप चांगली अशी टेस्ट येते। नक्की घाला, अगदी छोटा तुकडा घालायचा। आणि याच्यामध्ये मी 1 चमचा ही बेडगी मिरची पावडर आहे ती घातलेली आहे। ती तिखटपणासाठी आणि कलरसाठी अशी आहे। याच्यामध्ये कुठलाही मसाला वापरायचा नाही आहे, प्लेन मिरची पावडरच वापरायची आहे। तर आता मी हा मिक्सर आहे तो लावून घेणार आहे। तर एका फेऱ्यामध्ये हे पटकन होत नाही। मिक्सर चालू बंद करून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता मी थोडी चटणी फिरवून घेतली आणि अजूनही ती वाटायची आहे। तर ती पुन्हा एकत्र करून घ्यायची, कारण पूर्ण सुकी चटणी असल्यामुळे एकदम मिक्सरला लागत नाही। त्यामुळे ती मध्ये बंद करायची, चमच्याने सगळं एकत्र करून घ्यायचं आणि परत फिरवून घ्यायची। हे बघा, जेवणासोबत ही चटणी खूप छान लागते, एकदम झटपट तयार होते। टिफिनसोबत पण द्यायला, म्हणजे भाजीपोळीसोबत सुद्धा द्यायला ही चटणी खूप छान लागते। तर याच्यावर मी झाकण लावून पुन्हा एकदा हा मिक्सर फिरवून घेतलेला आहे। एकदम झटपट होणारी अशी चटणी आहे। तुम्ही ही चटणी वडापावसोबत सुद्धा खाऊ शकता। तर हे बघा, मी पुन्हा एकदा फिरवून घेतलं ना, आता ही बघा परफेक्ट अशी चटणी आता ही वाटून झालेली आहे। खूप बारीक नाही वाटायची, थोडीशी जाडसर ठेवायची। तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि सुरेख अशी चटणी तयार झालेली आहे। चवीला खूप अप्रतिम लागते, अगदी महिनाभर आरामात टिकून राहते। हे बघा, खूप सुंदर अशी चटणी ही आता तयार झालेली आहे। हे बघा, तर तुम्ही पण अशा प्रकारे ही चटणी तयार करा आणि कशी झाली ती मला नक्की सांगा कमेंट्समध्ये। आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।